students, welcome to my online classes. Today we are going to see a part of the chapter Basic Concept in Geometry, and today's part is a segment, a ray and a line as a set of points. The first part is a line segment. So let us understand what is a line segment in terms of set. The union set of point A, point B and the points between A and B is called a segment, or it is called as a segment AB. Means here we have segment AB, and in terms of a set, what is segment AB? तर segment AB म्हणजे काय आहे? Segment AB is a union set. It is a union set म्हणजे it is a combined set. सगळ्यांना एकत्र करायचं आहे आपल्याला. कोणाकोणाला एकत्र करायचं तर पॉइंट A, पॉइंट B आणि असे सगळे पॉइंट की जे A आणि B च्या दरम्यान आहेत किंवा त्याच्या मध्ये आहेत. आपण याच्या आधी बिटवीननेस हा कन्सेप्ट शिकलेलो आहोत. तर त्या बिटवीननेसचाही इथं आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि मॅथेमॅटिक्स पार्ट 1 मध्ये तुम्ही युनियन सेट काय असतो हे पाहिलेलं आहे. युनियन सेट म्हणजे काय असतं? इट इज द सेट ऑफ कंबाइंड एलिमेंट. एकत्र आपण जे एलिमेंट करतो त्याला आपण युनियन सेट म्हणतो. मग आपल्याला इथं एक सेगमेंट मिळवायचं असेल तर काय कंबाईन करावं लागतं? तर सेगमेंट AB इज अ सेट ऑफ ऑल पॉइंट्स P such that P is equal to A, P is equal to B and A dash P dash B. A dash P dash B means we have to consider all the points that lies between A and B. हा AB च्या दरम्यान असलेला कोणताही एक पॉइंट P आहे. तर हा एकच पॉइंट नाही तर A आणि B च्या दरम्यान असलेले सगळे पॉइंट P आपल्याला जमा करायचे आहेत. म्हणजे आपल्याला सेगमेंट AB मिळेल. म्हणजे काय असतं? व्हॉट इज सेगमेंट AB? सेगमेंट AB इज अ set of union set of point A, point B and all points between A and B. So such type of a union set is known as segment AB. तर ह्याच्यामधले सगळे पॉइंट हे सगळे पॉइंट आहेत. हे सगळे पॉइंट आपण जर घेतले तर all these points are the point that lies between A and B and such a set of points is known as a line segment. So this is a line segment. And segment AB is written as segment AB or shortly known as seg AB and it is also meant as seg BA. म्हणजे आपण ह्याला segment AB म्हणलं काय किंवा segment BA म्हणलं काय दोन्हीचाही अर्थ एकच होतो. त्यानंतर point A, point B are called the end points of segment AB. म्हणजे हे जे दोन पॉइंट आहेत A आणि B ह्याला आपण म्हणणार segment AB चे end points and the distance between the end points of a segment is called the length of segment AB and it is denoted as the length of AB or it is denoted as the distance of AB or it is denoted as simply AB. फक्त AB असं देखील आपण म्हणू शकतो. तर हे आहे एका लाईन सेगमेंट बद्दलची माहिती. आपण खरं तर याआधी लाईन सेगमेंट म्हणजे काय असतं हे या आधीच्या वर्गांमध्ये शिकलेलो आहे. पण आता आपण या वर्षी सेट नावाचा एक नवीन कन्सेप्ट मॅथ 1 मध्ये शिकलेलो होतो. तर त्या सेट नावाच्या कन्सेप्ट वरून आपण काय केलेलं आहे की व्हॉट इज लाईन सेगमेंट इन टर्म्स ऑफ सेट ऑफ पॉइंट्स असं आपण या वेळेला नवीन शिकलेलो आहे. तर अशाच टाइपचा दुसरा एक कन्सेप्ट आपल्याला पाहायचा आहे. तो दुसरा कन्सेप्ट आहे अरे. सो व्हॉट इज अरे? रे AB. सपोज A and B are two distinct points. म्हणजे दोन वेगवेगळे पॉइंट आहेत. A and B are two distinct points. The union set of all points on segment AB and the points P such that A dash B dash P is called ray AB. So what is ray AB? Ray AB is a set of all points P such that P belongs to segment AB. म्हणजे P हा segment AB चा घटक आहे किंवा A dash B dash P म्हणजे P रे AB कसा आहे? रे AB कसा आहे तर आपल्याला असे सगळे पॉइंट एकत्र करायचे आहे जे सेगमेंट AB वर आहेत. असे हे सेगमेंट AB हा सेगमेंट आहे. या सेगमेंट वरचे सगळे पॉइंट आणि असे सगळे पॉइंट आपल्याला घ्यायचे जे की AB च्याही पलीकडे असलेले सगळे पॉइंट म्हणजे ऑल द पॉइंट्स P such that A dash B dash P असे जे पॉइंट्स असतील त्या सगळ्या पॉइंटला मिळून तयार होतो रे AB.
आता रे ए बी म्हणजे आपल्याला इथून लक्षात येईल की आपण इथून सुरुवात केली आणि इकडच्या दिशेने आपण गेलो, एकाच दिशेने आपण गेलेलो आहोत, विरुद्ध बाजूने आपण गेलेलो नाही. आणि म्हणून आपण हा जो पॉइंट आहे या पॉइंटला आपण म्हणतो the point A is known as the end point of ray AB or it is also known as the origin of ray AB. म्हणजे A पासून B च्या दिशेने असं आपल्याला म्हणता येतं. आणि त्यावरूनच आपण सांगू शकतो की रे AB is not equal to रे BA. रे BA आणि रे AB वेगवेगळं असते. जसं सेगमेंट AB is equal to सेगमेंट BA असं होईल. एक सेगमेंट चं नाव आपण आदला बदल करून लिहू शकतो, पण रे ए बी चं नाव आपण रे बी ए असं लिहू शकत नाही, कारण आपल्याला ते एका विशिष्ट दिशेने असलेले सगळे पॉइंट घ्यावे लागतात. सो दिस इज ऑल अबाउट अ रे. नाउ लेट अस सी व्हाट इज अ लाइन इन टर्म्स ऑफ द सेट. सो लाइन ए बी, the union set of points on ray AB and opposite ray of ray AB is called line AB. म्हणजे लाइन AB कशाला म्हणायचं, तर लाइन AB is a set of all points P such that P belongs to ray AB or P belongs to ray BA. AB किंवा BA च्या एलिमेंट असले तर हा पॉइंट P जो आहे तो लाइन AB वर आहे असं आपण म्हणतो. म्हणजे व्हॉट इज लाइन ए बी. लाइन ए बी काय आहे, तर ए पासून बी च्या दिशेने असलेले सगळे पॉइंट, हा पॉइंट ए होता, या पॉइंट ए पासून ते बी च्या दिशेने असलेले सगळे पॉइंट आणि तसंच पॉइंट बी पासून ए च्या दिशेने असलेले सगळे पॉइंट असे मिळून जे पॉइंट तयार होतात त्याला आपण म्हणतो लाइन ए बी. सो व्हॉट इज लाइन ए बी. Line AB is the union set of points on ray AB and the opposite of ray AB is called line AB. आता समजा आपण इथं घेतला हा रे AB आहे, तर AB वरचे सगळे पॉइंट घ्यायचे, हे P सुद्धा घ्यायचा आणि हा याचा अपोजिट रे, आता AB हा रे आहे तर याचा अपोजिट रे A पासूनच सुरू होतो खरं तर, पण आपण इथं दाखवताना काय दाखवलं, रे AB असा आणि रे बी ए असा असं दाखवलंय. पण काय असते, आपण युनियन सेट लिहिताना आपल्याला माहितीये की युनियन सेट लिहिताना जे रिपीटेड पॉइंट्स असतात ते आपण पुन्हा पुन्हा घेत नाही. आणि म्हणून एक लाईन म्हणजे काय असतं, तर अ लाईन ए बी इज द युनियन सेट ऑफ पॉइंट्स ऑन रे ए बी अँड अपोजिट रे ऑफ रे ए बी इज कॉल्ड लाईन ए बी. The set of points on segment AB is a subset of points on line AB. म्हणजे हा जर का आपण लाइन AB आहे असं आपण समजलो, हा पूर्ण लाइन AB आहे, इथून ते इतका हे लाइन AB आहे, तर लाइन AB मध्ये हा सेगमेंट AB इन्क्लुडेड आहे. म्हणजे त्याच्यामध्ये all the points of segment AB are contained in line AB and therefore we say that a line segment is a subset of line. सेगमेंट इज अ सबसेट ऑफ लाइन. तर हा त्याचा सबसेट आहे असं आपल्याला म्हणता येतं. त्यानंतर आता बघूयात कॉन्ग्रुएन्स ऑफ सेगमेंट, म्हणजे रेषाखंडांची एकरूपता. इफ द लेंथ ऑफ टू सेगमेंट्स इज इक्वल देन द टू सेगमेंट्स आर कॉन्ग्रुएंट. या आधी आपण पाहिलं होतं की इफ टू सेगमेंट्स आर एक्झॅक्टली कोइन्साइड विथ इच अदर देन दे आर नोन एज कॉन्ग्रुएंट सेगमेंट. आता आपण या वेळेला डिस्टन्स आपण शिकलोय, तर डिस्टन्सचा उपयोग करून आपण सांगतो की if the length of the two segment is equal then the two line segments are congruent. Means if length of AB is equal to length of CD or distance of AB is equal to distance of CD then segment AB is congruent to segment CD. म्हणजे हे A आणि B मधलं जेवढं अंतर आहे तेवढंच C आणि D मध्ये जर अंतर असेल तर सेगमेंट AB आणि सेगमेंट CD हे कॉन्ग्रुएंट सेगमेंट असतात किंवा एकरूप रेषाखंड असतात. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे आता नेक्स्ट पार्ट, तर तो आहे प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स. म्हणजे जर रेषाखंड एकरूप असतील तर त्याचे काय प्रॉपर्टीज असतात, तर ह्या प्रॉपर्टी आहेत रिफ्लेक्सिव्हिटी. सेगमेंट AB इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट AB मीन्स एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ. प्रत्येक रेषाखंड हा स्वतःशी एकरूप असतो आणि म्हणून आपल्याला लिहिता येतं सेगमेंट AB इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट BA असं देखील आपल्याला लिहिता येतं. त्यानंतर आहे सिमेट्री. व्हॉट इज सिमेट्री. If segment AB is congruent to segment CD,
then segment CD is also congruent to segment AB. म्हणजे जर का पहिला सेगमेंट हा दुसऱ्या सेगमेंटला कॉन्ग्रुएंट असेल तर दुसरा सेगमेंट हा पहिल्या सेगमेंटला कॉन्ग्रुएंट असतो. इफ द first segment is congruent with the second segment, then the second segment is also congruent with the first segment. This is known as a symmetry. Then the third property is if segment AB is congruent to segment CD and if segment CD is congruent to segment EF, then segment AB is congruent to segment EF. म्हणजे समजा आपण ह्याला म्हणलं हा पहिला सेगमेंट आहे, हा दुसरा सेगमेंट आहे, हा दुसरा आणि हा तिसरा. तर आपल्याला इथं सांगता येतं जर पहिला बरोबर दुसरा आणि दुसरा बरोबर तिसरा तर पहिला बरोबर आहे तिसरा. If the first segment is congruent with the second segment and second segment is congruent with the third segment, then first segment is congruent with the third segment. आणि याला दुसऱ्या एका पद्धतीने आपल्याला असेही लिहिता येतं की if the left hand sides of two equalities are equal, then the right hand sides are also equal. म्हणजे डावी बाजू जर सारखी तर उजवी बाजू सारखी. इथं आपल्याला सांगता येतं की पहिला बरोबर दुसरा आणि दुसरा बरोबर तिसरा तर पहिला बरोबर तिसरा. म्हणजे if the first segment AB is congruent with the segment CD, then segment CD is congruent with segment EF, then segment AB is congruent with segment EF. तर आपला हा जो कॉमन पार्ट आहे हा कॉमन दोन्ही मध्ये CD आलेला होता तो आपण काढून टाकला तर आपल्याला म्हणता येते फर्स्ट सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट विथ द थर्ड सेगमेंट. पहिला बरोबर दुसरा आणि दुसरा बरोबर तिसरा. सो these are the properties of congruent segment. बऱ्याचदा परीक्षेमध्ये आपल्याला राईट डाऊन द प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स असा क्वेश्चन येतो तर त्यावेळेला आपल्याला ह्या टाइपचे उत्तर लिहावं लागतात. तर या प्रॉपर्टीज तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर बघूयात की व्हॉट इज द मिड पॉइंट ऑफ अ सेगमेंट म्हणजे रेषाखंडाचा मध्यबिंदू. व्हॉट इज द मिड पॉइंट ऑफ अ सेगमेंट? इफ a dash m dash b and segment AM is congruent to segment BM, then M is called the midpoint of segment AB. म्हणजे इथं M हा सेगमेंट AB चा मिड पॉइंट होण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे a dash m dash b म्हणजे हा M पॉइंट जो आहे तो A आणि B च्या दरम्यान असला पाहिजे, दोन्हीच्या मध्ये तो पॉइंट असला पाहिजे. हा जर का इथं A आहे आणि इथं B आहे तर A आणि B च्या मध्ये तो असला पाहिजे, त्याच्या बाहेर इकडे किंवा इकडे असा कुठं तो असू नये. म्हणजे त्याच्या लाईन वरच असावा, एकतर त्या सेगमेंट वरच कुठेतरी तो असावा. पण तो सेगमेंट वर कुठेही असून जमत नाही. म्हणजे समजा आपण हा पॉइंट घेतला सेगमेंट ए बी आहे आणि या सेगमेंट ए बी वर आपण समजा हा पॉइंट एम घेतला तर आपण एम ला मिड पॉइंट म्हणत नाही. इथं एम हा मिड पॉइंट होत नाही. मग एम मिड पॉइंट कधी होतो तर इफ सेगमेंट AM is congruent to segment BM, then we say that segment M is midpoint of segment AB. Means if point M is between A and B, या A आणि B च्या मध्ये point M आहे and if AM is equal to BM, then such point M is known as the midpoint of segment AB. म्हणजे this is a point such that it divides segment AB in exactly two equal parts. Suppose that if we have length of AB as suppose 12 centimeter, then the length of each part formed by point M will be 6 centimeter and 6 centimeter each. So this is the midpoint of a segment. And the important point regarding midpoint is that every segment has one and only one midpoint. Every segment has one and only one midpoint. आता खरं तर इथं नुसतं आपल्याला असंही म्हणता आलं असतं की एव्हरी सेगमेंट हॅज वन मिड पॉइंट किंवा आपल्याला असंही म्हणता आलं असतं की एव्हरी सेगमेंट हॅज ओनली वन मिड पॉइंट असंही म्हणता आलं असतं. पण आपण इथं म्हणतोय की एव्हरी सेगमेंट हॅज वन अँड ओनली वन मिड पॉइंट. Why it is said such that every segment has one and only one midpoint? The first one is for the existence and the only one is for the uniqueness. म्हणजे काय? हा आहे एक्झिस्टन्स म्हणजे अस्तित्वात असणे. प्रत्येक रेषाखंडाला एक मध्यबिंदू असतो म्हणजे असतोच. आणि दुसरी गोष्ट आहे की प्रत्येक रेषाखंडाला एकच मध्यबिंदू असतो, असे 2 2 3 3 4 4 असे काही नसतात. तर याच्यासाठी आपण म्हणतो की प्रत्येक रेषाखंडाला एक आणि एकच मध्यबिंदू असतो. एव्हरी सेगमेंट हॅज वन अँड ओनली वन मिड पॉइंट
or we can say that every segment has exactly one midpoint. प्रत्येक रेषाखंडाला केवळ एकच मिडपॉइंट असतो, एक आणि एकच मिडपॉइंट असतो. तर हे आहे मिडपॉइंटशी संबंधित कन्सेप्ट. नाउ लेट अस सी द कंपॅरिझन ऑफ सेगमेंट. If the length of segment AB is less than the length of segment CD, then it is written as segment AB is smaller than segment CD or segment CD is greater than segment AB. म्हणजे आपण जर रेषाखंडांची कंपॅरिझन करायचं ठरवलं तर ते कशी करणार, तर ते कंपॅरिझन करण्यासाठी त्याच्या पॉइंट्स मधलं डिस्टन्स मोजायचं. आपण समजा घेतलं की लेट अस सपोज दॅट डिस्टन्स ऑफ AB is equal to 5 and distance of CD is equal to 7, then clearly it is seen that the segment CD is greater than segment AB or segment AB is smaller or shorter than segment CD. So this is comparison of segments, रेषाखंडांची तुलना, comparison of segments. Now let us see the perpendicularity of segments or rays. तर परपेंडिक्युलॅरिटी काय असते, आपल्याला परपेंडिक्युलॅरिटी म्हणजे काय आहे या आधी सुद्धा थोडंफार आपण पाहिलेले. 7वीला असताना आपण सेगमेंटचे परपेंडिक्युलर बायसेक्टर सुद्धा काढले. पण आपल्याला इथं एक नव्या पद्धतीने हे परपेंडिक्युलॅरिटी समजून घ्यायची आहे. तर परपेंडिक्युलॅरिटी ऑफ सेगमेंट्स अँड परपेंडिक्युलॅरिटी ऑफ रेज. इफ अ लाइन containing two segments, two rays, or a ray and a segment are perpendicular to each other, then the two segments, two rays, or the segment and the ray are said to be perpendicular to each other. म्हणजे काय असतं की जर दोन रेषाखंड किंवा एक रे एक सेगमेंट असे दोन असतील तर हे कधी परपेंडिक्युलर असतात, तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत की if they form an angle of 90 degrees, that is the important thing first, but the if the line containing them are perpendicular, then also they are said to be perpendicular. म्हणजे कसं थोडंसं आपण एकदा वेगळ्या पद्धतीने समजून घेऊया. समजा आपण घेतले हे दोन सेगमेंट आहे, हे दोन सेगमेंट एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत, क्लिअर दिसतंय बिकॉज they intersect each other at right angles and therefore we say that these two segments are perpendicular to each other. But the question arises for such type of two segments. Suppose that we have these two segments. Now the question is whether the two segments are perpendicular or not. तर आपल्याला असं वाटेल की हे दोन सेगमेंट परपेंडिक्युलर नाहीत असं आपल्याला वरवर पाहता वाटेल, पण प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे कसं ठरवायचं असतं, तर ते ठरवण्यासाठी आपण काय करणार आहे, we will draw the line containing these segments. So let us draw the lines containing these two segments, and from the lines it is clear that the two lines containing these segments are perpendicular and therefore we say that the two segments are perpendicular to each other. म्हणजे ह्या दोन सेगमेंटला कंटेन करणारी समाविष्ट करणाऱ्या रेषा एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, म्हणजे हे सेगमेंट परपेंडिक्युलर आहे. आता अशाच टाइपचा आणखी एक आहे की आपल्या समोर हे दोन रे आहेत and the same type of question is that whether the rays are perpendicular or not, and to decide whether the rays are perpendicular or not we have to draw the lines containing these two rays, and if the lines are perpendicular then the rays are perpendicular, and here also we see that the lines containing these rays are perpendicular to each other and therefore we say that the rays are perpendicular to each other. So this is the perpendicularity of segments or rays. Now the next point is the distance of a point from a line. म्हणजे एका पॉइंटचं एका लाईन पासूनचं अंतर हे कसं ठरवतात. If segment CD is perpendicular to line AB and the point D lies on line AB, then the length of segment CD is called the distance of point C from line AB, like this. And here this segment CD is perpendicular to line AB. Suppose this is line AB and CD is a segment. Then distance of this point C from line AB is decided by the length of segment CD. The point D is called the foot of perpendicular, and if length of CD is equal to A, then the point C is at a distance of A from line AB. म्हणजे आपल्याला जर का असं ठरवायचं असेल की ही एक लाईन आहे, ही लाईन आहे एक,
आणि या लाईनच्या बाहेर एक पॉइंट आहे. सपोज दॅट दिस इज लाईन L and suppose that this is point P. Now we want to decide what is the distance of this point P from line L. तर हे करण्यासाठी आपण असं अंतर घेत नाही, हे अंतर घेत नाही, हे अंतर घेत नाही, तर आपण कोणतं अंतर घेतो? तर we will consider only the perpendicular distance of the point from this line. Means we draw the perpendicular from point P on line M, and the length of this segment PM is the distance of point P from line M, from line L. So the perpendicular distance is the shortest distance of a point from a line. म्हणजे हे जर का आपण अंतर पाहिलं तर हे अंतर सगळ्यात कमी अंतर असते. दिस इज द shortest distance of a point from the line. Now if we draw such type of segments from point C on line L, then these distances are greater than CD. हे सगळे अंतर जे आहेत हे CD पेक्षा मोठे असतील. आपण असे किती जरी पॉइंट्स काढले, इन्फायनाइट जरी आपण असे सेगमेंट काढले तरी सुद्धा हे अंतर या CD पेक्षा जास्त असतील. आणि म्हणून आपण काय म्हणतो की CD is the shortest distance of point C from the given line, and this is known as the perpendicular distance of a point from the line. So this is all about the basic concepts. तर अशाच टाइपच्या बेसिक कन्सेप्ट आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ फॉलो करू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे एक्सरसाइज आणि कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला असेच टाइम टू टाइम मिळत राहतील. तर तुर्तास धन्यवाद. थँक्यू.